नमस्कार. आज आपल्या लोकमान्य टिळक विद्यालयातील विद्यार्थी इयत्ता 8वीत शिकणारा चिरंजीव प्रतीक पांचाल आपल्या सर्वांसमोर शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक पोवाडा सादर करणार आहे. ते आपण सर्वांनी हा पोवाडा ऐकावा ही विनंती. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला एक पोवाडा सादर करून दाखवणार आहे. तरी तो तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी नम्र विनंती. 65 किलोची तलवार वागवतो, 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. जो 2000 मावळ्यांसंग एकटा झुंजतो, त्याचं नाव वाजी. जो हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा लिहून पुण्यात पळवत आणतो, त्याचं नाव संताजी. आणि जो शत्रूच्या छावणी जातो, कळस कापून आणतो, त्याचं नाव धनाजी. आणि जो ठाण्या भागाला एकटा सामोर जातो, त्याला उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि जो या सर्वांना एकत्र आणतो, स्वराज्याच्या नंदनवनाचं तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी. अशा या महान थोराविषयी, अशा महान थोर पुरुषाविषयी मी आज तुम्हाला पोवाडा सादर करून दाखवतो. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्ल्यांना कुठला घाम, याला कोण घालेली असताना दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आली येथे शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार दरबार झालं ग पगार. कुणी घेईना पुढात्कार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला मैं लावूंगा शिवाजी को. आणि त्यानं भिडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. इथं जागत जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा सुभानअल्लाह. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरबीनं. त्याचं गोड दळ पाय दळ, फौज भाग त्याला इबक कळ. अंगी डाळ हत्तीचं बळ, पाहणारा कापी सळसळ. वाटेत भेटेल त्याला चिरडी, ठेचीत खानाची सेना निघाली. देवळ उठली, देवळ उद्ध्वस्त केली. आया बहिणीची आवरून लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ. आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर. खानाला कसा थोपण आलं, काय लढो गुंदेर. चिंतेत पंत सरदार. इतक्यात रायबा महाराजांकडे येतो. हो म्हणतो, महाराज आपला अफजल खानाची सेना खूप मोठी आहे. यांच्या समोर आपला टिकावं लागणं अजिबात शक्य नाही. आपण कोणत्या तरी अज्ञातस्थळी निघून जावे ही माझी नम्र विनंती. हे ऐकता जिजामाता काय म्हणतात की शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघड मराठी जगाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी व्यक्तर, पण भ्याडपणी पळून जाऊ या मराठी मुलगाचा स्वाभिमान गमवू टाका म्हणे. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा. गणी बाला कसा ठेचावा, डोक्यात गणी मी कावा. भेटीचा धाडला सांगावा प्रतापगडावर आम्ही सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या क्रांतीची, शिवाजी राजाच्या क्रांतीची. त्याच नाही कल्पना युक्तीची, त्याच नाही कल्पना युक्तीची. हजी जी जी काय कल्पना युक्तीची. हजी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारला, भेटीसाठी शान उभारला. नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला. अहो अहो म्हणतात नव्हता जीवा आणि वाचला शिवा. अहो म्हणतात नव्हता जीवा आणि वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. आओ आओ. खाना हाक मारतो हसरी, खाना हाक मारतो हसरी. रोकून नजारा गैरी जिरा हाजिर रजी, जी जी जिरा हाजिर रजी, जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला. अटेरीचा वार त्यानं केला, अटेरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार होता गेला आणि याडवाला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बुचकत केला, पोटामध्ये बुचकत केला. वाघे नगाचा मारा केला, वाघे नगाचा मारा केला. त्याला फाडलं पोटाला, त्याला फाडलं पोटाला. जीव गेला खानाचा गोताळा बाहेरे आला जी, जी जी बाहेरे आला जी, जी